आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी HPN मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आताची सर्वात मोठी बातमी धरण क्षेत्रात होत असलेल्या पावसामुळे उजनी धरणातून भीमा नदीत विसर्ग हा वाढवलेला आहे। आज दुपारी 3 वाजता 40,000 क्युसेक इतका विसर्ग होता, तो वाढून आता 4:30 वाजता 60,000 क्युसेक इतका करण्यात आलाय। विसर्ग वाढवल्याने व पावसाचा जोर कायम राहिल्याने पंढरपुरात चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहत आहे। जर पाऊस असाच कायम राहिला तर पुन्हा पंढरपूरला पुराचा धोका निर्माण होऊ शकतो। हवामान विभागाने 17 तारखेपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा दिलाय। पाऊस वाढला तर पंढरपूरकरांना पुराचा सामना करावा लागणार आहे। आज सकाळी नीरा नरसिंगपूर इथं भीमा नदी 19,000 क्युसेकनं वाहत होती, तर पंढरपुरात भीमा नदी 29,000 क्युसेकनं वाहत आहे। यामुळे पंढरपुरातील भीमा नदी ही दुथडी भरून वाहत आहे। नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्क राहण्याचा इशारा दिलाय। सध्या वाळवंटातील सर्व मंदिरं ही पाण्याखाली गेलेली आहेत। आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय। उजनीचे अपडेट व पावसाच्या बातम्या पाहण्यासाठी HPN मराठीला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा।